मित्राचा फोन आलेला, "भावा ये मटण पार्टी करूयात." म्हटलं, "चुलीवर बनवायचं असेल तर मी बनवीन, नाहीतर मग तुम्ही बनवा." म्हटला, "नाही, नाही तूच बनव, चूल मांडूयात आपण." मग काय मांडलेली त्यांनी चूल. मटण आधी शिजवून घेतलं. मस्त थोडंसं तेल, त्यात कांदा, मटणाची चरबी, मटण, हळद आणि खडे मीठ टाकून आता चुलीवर शिजवताना मटण त्याची टेस्टच वेगळी लागते. थोडेसे व्हेज लोकं होते त्यांना वांगे भाजायला घातले चुलीतच. मस्त असं मटण शिजलं, एकदम गदगदीत. इथे तुम्ही बघू शकता कसं शिजलंय, की मसाला भाजायला घेतला. त्याच्या आईनी वाटण करूनच ठेवलेलं. मस्त मसाला भाजून घेतला. जास्त कॉम्प्लेक्स काही नाहीये. फक्त हळद आणि घाटी मसाला आणि वाटलेलं ताजं फ्रेश वाटण. रश्श्यासाठी अळणी पाणी सेपरेट काढून घेतलं आणि सुक्याला मटण सेपरेट. नंतर रस्सा करून घेतला. त्या अळणी पाण्यात हा भाजलेला जो मसाला होता तो ॲड केला. पाणी ॲड केलं आणि चांगलं उकळून घेतलं. शेवटी चुलीवरचं ते चुलीवरचं. त्याचा जो फ्लेवर जबरदस्तच. नंतर सुक्यासाठी थोडा मसाला भाजून घेतला. मसाला लागू नये म्हणून थोडा रस्सा ॲड केला त्यात. आता सुक्यात मीठ घालायचं कारण की रश्श्यात मी शिजवताना घातलेलं मीठ सगळं रश्श्यात गेलं. असं बघू शकता तुम्ही इथे कसं जबरदस्त दिसतंय. जास्त वेळ ह्याला फ्लेमवर ठेवायचं नाहीये. मग काय केलं मी थोडे कोळसे साईडला घेतले आणि त्या कोळश्यावर ठेवून दिले जेणेकरून मसाला आत मुरेल. अशा पद्धतीने नक्की करून बघा कसं वाटलं.